नमस्कार, महाराष्ट्र न्यूज मराठी मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शाह. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. भोकरदन तालुक्यात शेतकऱ्यांच्या पशुधनाकडे कधी देणार पशुसंवर्धन लक्ष? जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यामध्ये वरुडसह काही गावांमध्ये जनावरांमध्ये लंपी स्किन आजाराचे लक्षण आढळून येत आहे. या आजाराने एका गायीचा मृत्यू झाल्याची माहिती परिसरात वाऱ्यासारखी पसरली. या अचानक आलेल्या जनावरांच्या आजारामुळे शेतकरी व पशुपालक सध्या मोठ्या संकटात सापडले. या संकटातून त्यांना सावरण्यासाठी काही भागात पशुसंवर्धन विभाग प्रयत्न करत आहे, तर काही भागात दवाखान्याला कुलूप लावून शेतकऱ्यांच्या जनावरांच्या मरणाची वाट पाहत आहेत. त्यामुळे पशुसंवर्धन विभागावर परिसरातील शेतकरी तीव्र नाराजी व्यक्त करत आहेत. भोकरदन तालुक्यातील धावडा येथील विनायक मोकासारे व प्रभू मोकासारे नामक शेतकरी यांच्याकडे 25 ते 30 दुधाळ जनावरे व बैल आहेत. या जनावरांकडे अद्यापर्यंत पशुसंवर्धन विभागाचे कुठलाच डॉक्टर, कुठलाच सहाय्यक डॉक्टर साधा फिरकून सुद्धा पाहिला नाही. त्यामुळे या शेतकऱ्यांना चिंता लागून राहिली आहे की आपल्या जनावरांचं काय व आपली शेती कशावर व आपण कसणार कशावर. या सर्व बाबींमुळे शेतकरी सध्या मोठ्या अडचणीत सापडलाय. या संदर्भात पशुसंवर्धन विभागाच्या डॉक्टरशी संपर्क केला असता पशुसंवर्धन विभागाचे धावडा येथील जो दवाखाना आहे तो बंद अवस्थेत आढळून आलाय. या सर्व बाबींकडे संबंधित विभागाने वेळीच दखल घेऊन शेतकऱ्यांच्या पशुधनाची काळजी घ्यावी, जेणेकरून शेतकऱ्यांचे पशुधनाचे नुकसान होणार नाही व शेतकऱ्यांचे पशुधन वाचेल.